आज आपण दिवाळीसाठी अगदी झटपट होणारा ओरिसातील पारंपरिक पदार्थ काकरा पिठा करूया। नमस्कार, मी प्रतिभा दारंवार दाज किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे। अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। व्हिडिओच्या खाली असं लाल बटन असेल तर तुम्ही ते क्लिक करा आणि असं ग्रे असेल तर तुम्ही ऑलरेडी सबस्क्राइब केलेला आहे। पॅन गरम करायला ठेवलेला आहे। यामध्ये अर्धा कप गूळ बारीक तुकडे करून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ। आता यामध्ये 1 कप ओला नारळ किसून घेतलेला आहे, तो टाकून मिक्स करून घेऊ। गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत गूळ थोडा विरघळेपर्यंत हे मिश्रण परतवून घ्यायचं आहे। मी यामध्ये गूळ टाकलेला आहे। गुळाऐवजी तुम्ही साखरही टाकू शकता, पण ओल्या नारळासोबत गूळ खूप छान लागतो आणि गुळामधून आपल्याला आयर्न पण मिळते। गूळ विरघळलेला आहे। आता यामध्ये आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे तुकडे टाकून घेऊ। मी हे काजूचे तुकडे टाकलेले आहेत आणि थोडीशी इलायची पावडर टाकून घेऊ। हे मिश्रण तयार झालेलं आहे। असं थोडंसं ओलसर असताना गॅसचा फ्लेम बंद करायचा आहे। थंड झाल्यानंतर हे मिश्रण घट्ट होतं। याच पॅनमध्ये 1 कप पाणी, थोडंसं मीठ, 1 छोटा चमचा तूप, यामध्ये थोडीशी इलायची पावडर टाकून यामध्ये 2 छोटे चमचे साखर, ह्याला 1 उकळी येऊ देऊ। पाण्याला छान उकळी आलेली आहे। गॅसचा फ्लेम लो करून यामध्ये 1 कप बारीक रवा टाकून घेऊ। हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ। 1 कप रव्यासाठी 1 कप पाणी टाकायचं आहे। तुम्ही जर जाड रवा घेत असाल तर त्यासाठी 2 कप पाणी टाकायचं आहे। हे मिक्स झालेलं आहे। गॅसचा फ्लेम बंद करून यावरती 10 मिनिट झाकून ठेवायचं आहे, म्हणजे मिश्रण थोडंसं थंड होईल। 10 मिनिट झालेले आहेत। पीठ थोडं हलकं गरम आहे, छान मळून घेऊ। यावरती थोडंसं तूप लावून घेऊ आणि मळून घेऊ। पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा असा। आपल्याला जसे छोटे मोठे जसे करायचे असतील तसे आपण हे करू शकतो। अशी याची पारी करून घ्यायची। यामध्ये हे असं थोडंसं सारण भरून घ्यायचं आणि हे बंद करून घ्यायचं। किंवा आपण हे गोल पण ठेवू शकतो, चपटे न करता। हे पीठ जर फारच घट्ट वाटलं तर यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी टाकून मळू शकतो। तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅसचा फ्लेम लो करून हा पिठा टाकून घ्यायचा आहे आणि गॅसचा फ्लेम लो टू मीडियम करत आपल्याला हे पिठा तळून घ्यायचे आहेत। हे छान गोल्डन ब्राउन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत।
म्हणजे वरचं कवर छान क्रिस्पी होतं. गोल्डन ब्राऊन झालेलं आहे असं तेल निथून काढून घेऊ. असे आपण सर्व तळून घेऊ. असे आपण एकाच वेळेला 2-3 पण टाकू शकतो. थोडेसे तळल्यानंतर पलटून घ्यायचे आहेत. हे काकरा पिठा करायला अगदी सोपे आहेत आणि यामध्ये मोहन वगैरे पण काही टाकायचं नाही आहे. आणि आपल्याकडे ओला नारळ आणि गूळ तर नेहमीच असतो. पीठ आणि सारण तयार करून ठेवलं की गरमागरम पिठा अगदी पटकन तयार होतात. हे पिठा गरमागरम खायला खूप मस्त लागतात. असे मध्ये मध्ये पलटवत लो टू मीडियम गॅसवरती गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन झालेले आहेत, काढून घेऊ. बाहेरून क्रंची आणि आतून ज्युसी असे हे काकरा पिठा तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की करून पहा आणि कमेंट्स करून मला सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.